महिला दिनानिमित्त मदत फाउंडेशन व युवक राष्ट्रवादीकडून मातीच्या माठांचे वाटप करण्यात आले. उन्हाची चाहूल लागली असून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने पारंपरिक साधन मातीचे मडके हे थंड पाणी करण्यासाठी सोयीचे असल्याने महिला दिनानिमित्त मदत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि युवक राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्याकडून मातीच्या माठांचे वाटप करण्यात आले. माती म्हणजे अनेक मिनरल्स आणि पोषक घटकांचा खजिना आहे. आपल्याकडे पूर्वी मातीच्या मडक्यातून पाणी प्यायची सवय होती आणि कालांतराने तीच आपली परंपरा बनली. परंतु आता मडक्याची जागा फ्रीजने घेतली असून फ्रीजच्या पाण्याने आजार जडतात. मातीच्या माठाला लहान लहान छिद्र असल्यानं यातील पाणी नैसर्गिकरित्या थंड होण्यास मदत होते. माठ बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मातीत मुबल मिनरल्स आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा असते. त्यामुळे मातीच्या माठात पाणी ठेवल्यानं मातीतील हे गुणधर्म पाण्यात मिसळतात. यामुळे नागरिकांचं आरोग्यही चांगले राहते. याच कारणाने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून त्रिमूर्ती नगर येथे मदत फाउंडेशन व राष्ट्रीय युवक काँग्रेसच्या वतीने महिलांना मदत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या हस्ते मातीच्या माठांचे वाटप करण्यात आले. अंबादास भाऊ खैरे दरवर्षी महिलांसाठी विविध कार्यक्रम करतात. ह्या वर्षी त्यांनी नाही का महिलांना उन्हाळ्यासाठी उपयोगी पडेल अशी वस्तू मटके म्हणून भेट दिली. याचे खूप आनंद आहे महिलांना. यावेळी परिसरातील महिला नागरिक व युवक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. उमेश आवनकर, दिशा न्यूज, नाशिक.